संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 094 48 14 24 21। मी कुठे आहे हे तुम्हाला आत्तापर्यंत समजलंच असेल। होय, आपण आहोत SPK कॉलेजमध्ये। खरं तर कॉलेज जीवन हा प्रत्येकाच्या आयुष्यातला अत्यंत महत्त्वाचा टप्पा असतो। अनेक गमती जमती, किस्से, राडे हे सगळे आपल्या हृदयाच्या एका कप्प्यात अशाच साठलेले असतात। आपल्याला ग्रॅज्युएशन होऊन आपण बाहेर पडलो आणि एका वर्षानंतर जरी आपल्या मित्राला भेटलो, मैत्रिणीला भेटलो, तरी तो आनंद काही वेगळाच असतो। पण तुम्ही समजा तुमच्या मित्राला, तुमच्या मैत्रिणीला तब्बल 48 वर्षांनंतर भेटलात तर तो आनंद काय असेल? तुम्हाला काय वाटत असेल? हो, आपण आता आहोत SPK कॉलेजमध्ये आणि आपण अशा विद्यार्थ्यांना भेटतोय जे तब्बल 48 वर्षानंतर भेटतात। 1975 ते 1980 दरम्यानची ही बॅच आहे। तर या सगळ्या माजी विद्यार्थ्यांना काय वाटतंय, त्यांचा आता नेमका आनंद काय आहे आणि ही सगळी भट्टी जी आहे ती नेमकी कशी जुळून आली आहे आणि या सगळ्याचे करते धरते कोण आहेत हे आपल्याला आता जाणून घ्यायचं आहे। त्यांचे अनेक आठवणी असतील ते जाणून घ्यायचं आहे। तर मी पहिल्यांदा येते प्रकाश गोवेकर यांच्याकडे। ते STचे अधिकारी आहेत, रिटायर झालेले आहेत आणि आता आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत। तर मला असं वाटतं की ह्या सगळ्यांना एकत्र आणण्यात तुमचा जरा मोठा सिंहाचा वाटा आहे। तर कसं काय जमवलं आहे सगळं? काय याचं असं झालं की नंदू पिळणकर आमच्या वर्गातला, तर तो माझ्या घरी आला कुडाळला आणि मिसेसला पण घेऊन आला आणि तो मला म्हणायला लागला की मला हे व्हॉट्सअप, हे ग्रुप वगैरे ह्यातलं काही समजत नाही, तू काय केलंस तर तूच करशील, त्यामुळे सगळ्यांना गेट टुगेदरला एकत्र कर, झालं तरी मी सगळा खर्च मी करीन, पण मात्र तू एकत्र करणं हे तुझं काम, मग आता जाऊ दे, एवढी वर्ष गेली ती गेली, पण आता काहीतरी तू कर आणि सगळ्यांना एकत्र कर। खरं म्हणजे मला वेळ तसा नव्हता, कारण माझी अनेक कामं चालू आहेत, तर त्या कामामध्ये मी थोडीशी वेळ काढला, थोडा सगळ्यांना एकत्र केला आणि ह्या सगळ्या सहकार्यांनी, नंतर विद्यार्थी सहकार्यांनी आपण संपर्क साधला। त्याच्यात अनेक नावं घेण्यासारखे तो पीटर आहे, त्याच्यानंतर ती शुभा नार्वेकर आहे किंवा आणि अशा लोकांनी असे माणसं आणखी जवळ केली बरेच विद्यार्थी, आणि त्यामुळे आमचा ग्रुप हळूहळू आता 80च्या वर लोक झाले आहेत ग्रुपमध्ये। त्याशिवाय गेट टुगेदरला पण तेवढाच रिस्पॉन्स मिळाला, 70-75 लोक आले आता गेट टुगेदरला। पण जेव्हा तुम्ही तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलं तेव्हा त्यांची भावना काय होती? म्हणजे आता मला असं वाटतं 48 वर्ष झाली आहे आणि 48 वर्षांनंतर तुम्ही जेव्हा भेटताय आणि भेटण्याचं ठरवलं आहे, तर त्यांची पहिली भावना काय होती? असं काही झालं का की आता आम्हाला वेळ नाही आहे किंवा कोणी अजून काही वेगळी कारणं सांगितली आहेत का? हो, अशा अनेक आम्हाला काही जणांचे तर खूपच रिस्पॉन्स मिळाले आणि काही एवढे खुश झाले की एवढ्या वर्षानंतर आपल्याला सगळे आपली सहकारी मंडळी भेटणार, खूपच खुश झाले। काहींनी विरोध केला, काही म्हणायला लागले की कसलं गेट टुगेदर करता आता उन्हाचं आणि ह्या उकाड्याच्या दिवसात, असेही लोक भेटले। पण मला तर एक आठवतं असं मला की एक कॉमर्सची विद्यार्थिनी, तिचं नाव बांदेकर आहे, वेंगुर्ल्याला आहे ती, तर तिने मला फोन केला आणि म्हणाली की मी कॉमर्सची विद्यार्थिनी, मी पेपर वाचला, पेपरमध्ये आलेली ही बातमी वाचली आणि मी इतकी खुश झाले की आता आपल्याला सगळ्यांना भेटायला मिळणार
आणि झालं काय की त्याच वेळी नेमकं तिने बघितलं तर आर्ट्ससाठी. अरे बापरे म्हणाली, माझं अवसान झाल्यासारखं वाटलं मला. एवढी बातमी वाचून मी एवढी खुश झाले होते आणि आता कॉमर्सला येणार नाही. मला तिने फोन केला की कॉमर्सला त्याच्यात ॲड करता येणार नाही का, कारण मी म्हटलं पुढे आता बघूया, पुढे बघू. कोणी बघितलं म्हणाली, पुढचं कोणाला काय सांगता येत नाही. आता एवढ्या वर्षानंतर आपण भेटणार होतो, मला खूप वाईट वाटलं ते आर्ट्सचं बघून म्हणाली. असे काही एकदम खूपच रिस्पॉन्स मिळाले. किती ते पैसे लागू दे आम्ही द्यायला तयार आहोत, असे काही जणांचे रिस्पॉन्स मिळाले. तर हे होते प्रकाश गोवेकर. त्यांच्यानी नेमकं ही सगळी मंडळी एकत्र कशी आली ते सांगितलेलं आहे. आणि अनेक माझे विद्यार्थी दिसत आहेत, त्यातलंच एक मोठं नाव आहे आपलं सगळ्यांच्या ओळखीचं, ते म्हणजे कातळ शिल्पाचे अभ्यासक, त्याचबरोबर माजी माहिती अधिकारी सतीश लळित सर. सर, तुम्ही या बॅचमध्ये आहात. तुम्हाला जेव्हा कळतंय की आता गेट टुगेदर आहे, एकत्र भेटायचं आहे, तुमची काय पहिली भावना होती? हे मला खूप आनंद वाटला इथं, कारण आम्ही त्यानंतर जे वेगवेगळ्या वाटा फुटल्या आणि कुठे कुठे गेलो, ते पुन्हा काही कुठेतरी एखाद दुसरा भेटायचा, पण असे एका गटाने आम्ही कधी भेटलो नव्हतो. आणि आपण जेव्हा आपल्या आयुष्याचा प्रवास करत असतो ना, तर आपल्या खांद्यावर एक अदृश्य काठी असते, त्याच्यावर एक शिदोरी बांधलेली असते. त्या शिदोरीमध्ये बऱ्या वाईट आठवणी आपल्या सगळ्या आयुष्यातल्या आपण त्या घेऊन वावरत असतो नेहमी. ती शिदोरी उलगडायला आज मिळाली आम्हाला इथे, कारण 40, 45, 48 वर्षापूर्वीचे मित्रमैत्रिणी भेटणं, पुन्हा त्यावेळेच्या आठवणी काढणं. विशेष म्हणजे आजच्या कार्यक्रमाला तेव्हाचे प्राचार्य, जे आम्ही कडक शिस्तीचे करारी प्राचार्य डॉक्टर द.रा. कळसुलकर सर येऊन गेले, बुवा सर आले, गोवेकर सर आले, अशा अनेक मान्यवरांनी, कोल्हापूरहून H.V. देशपांडे सर मुद्दाम आले, ते इकॉनॉमिक्स शिकवायचे, इंग्लिश शिकवायचे, ते आले. तर अशा ह्या सगळ्या जुन्या आठवणी आमच्या जागृत झाल्या. आणि काय झालं आहे, माहिती तंत्रज्ञानामुळे माणूस खरं जवळ यायला पाहिजे होता, तो लांब गेला एका अर्थाने. मोबाईल प्रत्येकाच्या खिशात आले, पण माणसाला भेटेनाशी झाली. या निमित्ताने माहिती तंत्रज्ञानाचा आधारच घेऊन, कारण आम्ही सगळे एकत्र होते, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून एकत्र आलो. आणि आज आम्ही दिवसभर ह्या SPK कॉलेजच्या आवारामध्ये त्यावेळेच्या सगळ्या आठवणी आम्ही जागवतो आहे. आणि एक वेगळा आमच्या आयुष्यातला हा प्रसंग आहे की जो पुढच्या आमच्या प्रवासाला उमेद देणारा आहे. नक्कीच. जर तुम्ही आता पाहिलं असेल तर वर्ग म्हटल्यानंतर कलकलाट हा असतोच, बरं का. आणि अगदी तसाच कलकलाट आता समोरच्या बेंचवर बसून सुद्धा करताना आपल्याला माजी विद्यार्थी दिसत आहेत, बरं का. हे माजी विद्यार्थी आहेत, तर हा कलकलाट असाच राहू देत. खरं तर हीच मजा असते आपल्या कॉलेज जीवनातली. तर सर, असा कुठला जवळचा मित्र आता तुम्हाला भेटला, त्यानंतर असे काही जुन्या आठवणी काही आठवत आहेत का, की काही गमती जमती झाल्यात, काही अगदी राडे पण झालेत आणि त्याचा फटका सगळ्या अख्ख्या बॅचलाच बसला आहे, ओरडा खावा लागला, असं काही? नाही, असं ते सांगायला गेलं तर तुम्हाला वेगळा कार्यक्रम करावा लागेल. आणि इथे खूप मोठे अहिमही इथे, नाही तेच सांगतो, म्हणजे आमची बॅच होती, खूप मोठे अहिमही यामध्ये होऊन गेलेत. म्हणजे ते त्यावेळेचे गॅदरिंग्ज, त्यावेळेचे मोर्चे आणि ते बरंच काय काय त्यावेळी घडून गेले आहेत घटना. पण मला आता खूप जुने म्हणायचं तर माझा R.K. सावंत नावाचा मित्र आहे, तो माझ्याबरोबर होता. शुभांगी नार्वेकर भेटली, मंगल भेटली, नंतर श्याम मालवणकर भेटला. असे खूप, आता नावं बऱ्याच जणांची घ्यावी लागतील, सगळे खूप लोक भेटले. आणि त्यावेळेचं जे आमचं कॉलेज होतं ना, ह्या आता कॉलेजचा नकाशा पूर्ण बदललेला आहे सगळा. म्हणजे बदल हा स्थायी असतो आपल्याला माहिती आहे, पण हे सगळंच आता खूप बदललं आहे. नवीन इमारती झाल्या आहेत, खूप चांगले बदल आहेत, मी काय ते दोष देत नाही, चांगलेच बदल आहेत. परंतु त्या ज्या आठवणी आमच्या आहेत, त्या आठवणी, आणि आम्ही ना त्यावेळी कॉलेज म्हणजे पोरकटपणाच असायचा. म्हणजे आम्ही काय त्यावेळी मॅच्युरिटी कॉलेजमध्ये आलो तरी असायची नाही. आणि मुख्य म्हणजे मला सांगावं असं वाटतं की आपण जे एकत्र आलो ना, आमचा एक सगळ्यांचा भावबंध एक वेगळा आहे की आम्ही सगळी अत्यंत सामान्य कुटुंबातली मुलं मुली आहोत. आणि सगळ्यांनी गरिबीतून शिक्षण घेऊन पुढे गेलेले आहेत. कोणी जसा मार्ग मिळाला तसा त्यांनी स्वीकारलेला आहे. आणि त्यामुळे आमच्यामध्ये एक प्रकारची एकी आहे. आम्ही एसटीचा पास काढून येणारे असे विद्यार्थी आहोत, खेडेगावातून येणारे. आणि शिकण्याशिवाय पर्याय नव्हता. सगळ्यांचीच काय घरची परिस्थिती चांगली नव्हती. शिकलो तरच पुढे चांगली नोकरी मिळेल आणि मग पुढे जाऊ आपण, म्हणून राडे पण झाले आणि शिक्षण पण चांगलं घेतलं. अर्थात त्यावेळेच्या गुरुवर्यांना सगळं त्याचं श्रेय जातं. म्हणजे आम्हाला अक्षरशः धरून आणून वर्गात बसवलं जायचं, शोधून आणून सर बसवायचे, असं पण घडलेलं आहे. तर त्यावेळेच्या त्या आठवणी खूप वेगळ्या आठवणी आहेत. आणि SPK कॉलेज, तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळी मी संपूर्ण महाराष्ट्रात फिरलो आहे, अनेक ठिकाणी देशात पण फिरलो आहे, त्या गावाची ओळख जी असते ना, ती त्या गावातलं कॉलेज किंवा हायस्कूल किंवा शैक्षणिक संस्था ही ओळख असते. कारण तिथून जो बाहेर जातो शिकून, तो आपल्या गावाचं नाव सांगताना मी SPK कॉलेजचा विद्यार्थी आहे म्हणून सांगतो. आणि तसं सांगताना सुद्धा मला खूप अभिमान वाटतो की मी ज्या पदावर पोचलो त्याच्यामध्ये पाया जो माझा घडवला तो SPK कॉलेजने घडवला. आणि आजही हे SPK कॉलेज महाराष्ट्रामध्ये एक चांगलं नामवंत कॉलेज म्हणून नावारूपाला आलेलं आहे. आणि पुढेही ते आजच प्राचार्य दिलीप भारमल जे आहेत
त्यांनी त्यांच्या पुढचा सगळा आम्हाला प्रवास उलगडून सांगितला. हे ॲटॉनॉमस कॉलेज होणार आहे. कदाचित पुढच्या टप्प्यामध्ये म्हणजे पुण्यश्लोक नॅकचं ए रँकिंग आहे आणि पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज यांनी ह्या संस्थेची स्थापना केली. त्यांचं एक स्वप्न होतं की हे भविष्यामध्ये युनिव्हर्सिटी व्हावी. तर तेच त्या मार्गाने वाटचाल सुरू आहे असं आम्हाला आजच्या दिवशी ऐकायला मिळालं प्राचार्यांच्या तोंडून आणि युवराज लखनराज यांच्या उपस्थितीमध्ये. ही सुद्धा एक चांगली गोष्ट आहे की आपण ज्या शाळेमध्ये ज्या कॉलेजमध्ये शिकलो, ज्या संस्थेत शिकून मोठे झालो, ती संस्थासुद्धा अर्थात आमची चूक आहे की आम्ही ह्या संस्थेकडे पुन्हा कधी मागे वळून बघितलं नाही. ही आमची चूक आहे. आता त्या पण ठीक आहे, आता जे झालं ते होऊन गेलं. आता यापुढे सुद्धा आम्ही अशाच प्रकारचे उपक्रम आणि केवळ गेट टुगेदर नव्हे तर संस्थेला काही उपयोग होईल अशा प्रकारचे उपक्रम घेता येतील का असा पण आम्ही यातून विचार करू, ज्याचा उपयोग इथे जे विद्यार्थी आज शिकत आहेत आणि आमचा जो अनुभव आहे तो त्यांना कसा पुढे देता येईल याचा पण आम्ही विचार करू. आता नवीन शैक्षणिक धोरण जे येतं NEP त्याच्यामध्ये अशीच तरतूद आहे की तुम्हाला कॉलेजमध्ये शिकवायला तुम्ही प्राध्यापक असायची गरज नाही. मी आता आर्किओलॉजीमध्ये काम करतो, मी पर्यावरण चळवळीत काम करतो, मी मीडियामध्ये 35 वर्ष काम केलं आहे. तर ह्यातले जे माझे अनुभव आहेत ते मी विद्यार्थ्यांना ट्रान्सफर करू शकतो, त्यांच्याशी शेअर करू शकतो. हा एक नवा आयाम मिळालेला आहे. म्हणजे आम्ही ज्या शाळेत शिकलो, ज्या कॉलेजमध्ये शिकलो तिथे मी आता एक लेक्चरर म्हणून पण येऊ शकतो, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे आजचा जो आमचा गेट टुगेदरचा कार्यक्रम आहे हा अनेक अर्थाने यशस्वी झालेला आहे. ही नवीन माहिती पण आम्हाला या ठिकाणी मिळाली की मला इच्छा असेल तर माझं ज्ञान आहे ते मी माझ्या इथल्या आजच्या मुलांना, शिकणाऱ्या मुलांना देऊ शकतो. त्यामुळे एक खूप चांगला आणि प्रकाश गोवेकर, विकास गोवेकर, सगळीच खूप मंडळी आहेत, नावं कोणाची नाही घेतली त्यांचं अन्याय होईल. ह्या सगळ्यांनी खूप जोमाने हे पुढे नेलं. आम्ही फक्त व्हॉट्सॲपला ग्रुपला रिस्पॉन्स दिला आणि आलो, एवढीच माझी तरी व्यक्तिगत जबाबदारी आहे. पण त्यांनी खूप कष्ट घेऊन हे सगळं जोडून, कारण हे कठीण असतं फार. मी अनेक कार्यक्रम स्वतः केलेले आहेत. कुठलाही कार्यक्रम आयोजित करणं ते फार एक मोठं कठीण असतं. पण त्यांचं मी मनपूर्वक सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो. तर आपण बघितलं की हे होते सतीश लळित. त्यांनी आपल्या भावना भरभरून व्यक्त केल्या आहेत. तुम्हाला काही किस्से सांगायचे आहेत का? असे काही किस्से आहेत ज्याच्यामुळे तुम्ही मार खाल्लाय तुमच्या मित्रांच्या चुकांमुळे, किंवा एकंदरीत तुमचं कॉलेज जीवन कसं होतं? आमचं कॉलेज जीवन व्यवस्थित झालं. माननीय राजेसाहेबांनी आज आमच्यात ते नाही आहेत, परंतु गरीब शेतकरी मुलांना या ठिकाणी शिष्यवृत्ती असते ती माफ केली आणि ती भरली युनिव्हर्सिटीला. त्यामुळे आम्ही हे सगळे शिकू शकलो. आणि त्यामुळे गरिबी जी आहे किंवा शून्यातून बाहेर पडलेले विद्यार्थी आज चांगल्या पद्धतीने, चांगल्या मार्गावर आणि चांगले वेल सेटल झालेले आहेत. आणि त्यामुळे आम्हाला आज जो एकत्र येऊन जो आनंद झाला हा गगनात मावेना असं झालेला आहे. आणि खूप बरं वाटलं, कारण प्रत्येकाची वय 60-65 वगैरे आहे. आणि आमच्या समोरचे जे प्रिन्सिपल आम्हाला होते जरा कळसुलकर, हे अजूनही आहेत. आणि आम्ही म्हातारे झालो तरी सर अजून आहेत. म्हणजे देवकृपेने सगळ्यांना चांगले शुभ आशीर्वाद मिळाले. आणि कोरोनामध्ये जे महामारीमध्ये काही लोक हे झाले काय ते त्यानंतरही त्याच्यातूनही हे लोक वाचलेले आहेत. बऱ्याच लोकांना कोरोनाचे वगैरे त्रास झालेले. आणि हा जो आजचा दिवस जो आम्हाला खूप आनंदाचा आणि खूप महत्त्वाचा आणि तळायात आठवण राहील असा आहे. आणि पिळणकरांनी जे सांगितले काही इन्सिडेंट झाले, ST वगैरे हे केले, त्याच्यावर दगड झाले, त्याच्या सगळ्या गोष्टी झाल्या. काय किस्सा होता नेमका? तो असं होता की कुडाळचा एक चव्हाण म्हणून एक विद्यार्थी होता. त्यामुळे STमध्ये फक्त एक कायदा लागला होता. त्यामुळे ठराविक 51 विद्यार्थी बसायचे, त्याच्यावर हे व्हायचं नाही. तर त्यामुळे तो एक कायदा आहे ना, इंदिरा गांधींच्या वेळी होता. तर ते जास्त विद्यार्थी चढले. त्यामुळे काय झालं माहिती आहे, तो जो कंडक्टर होता तो म्हणाले नाही 51च्या खाली कोणी चढायचं नाही, खाली उतरा म्हणून एकाला खेचलं ना. त्यामुळे दोघांची मारामार झाली. ती मारामार झाली ती आम्हाला समजलं. मी त्यावेळी अटेंडंट म्हणून लायब्ररीमध्ये होतो. मग तिथून आम्ही बाकीच्यांना सांगून आम्ही गेलो तिथे स्टँडवर. आणि मग सगळ्या मोडतोड सुरू झाली. तेव्हा खालीपर्यंत जे आता ग्राउंड आहे तिथपर्यंत सगळे टायर वगैरे सगळे देऊन टाकले, गाड्या फोडल्या, केस सुरू झाली. आणि शिवरामराजे भोसले साहेब हयात असल्यामुळे सदरची केस कोर्टामध्ये चालली आणि ती आमच्या कॉलेजच्या बाजून झाली. हे सुद्धा तेवढंच वाखाणण्यासारखं आहे. असा आमच्यामध्ये प्रसंग घडलेला आहे. थोडक्यात बरेच राडेसुद्धा झालेले आहेत. तर तुमच्या आठवणीसुद्धा काय? तुम्ही कुठल्या बॅचचे होता? मी 1980च्या बॅचचा, पुढे 80च्या बॅचचा. आणि आमच्या वेळी किस्से म्हणजे हे नेहमीच आम्ही बांध्यावरून यायचो, घोडामार करून यायचो मी STने. मग कंडक्टरकडे भांडाभांडी होणे, मारामारी होणे, हे प्रकार आमचे व्हायचे. ते महत्त्वाचे नाही. परंतु कसं आहे, त्यावेळीची जी परिस्थिती होती की मुलं बरीचशी गरिबीतून यायची. आणि गरिबीतली मुलं होती, लांबून यायची, शिकायची. आणि त्यावेळी हे अशा प्रकारचे किस्से व्हायचे. पण आज एक आनंदाची गोष्ट आहे की
आज आजी आजोबा झालेले हे विद्यार्थी जेव्हा एकत्र येतात ते बघून फार समाधान वाटतं, खूप चांगलं वाटतं. हा एक महत्त्वाचा भाग आहे. हो चल. तर अजून आणखीन विद्यार्थिनीसुद्धा इथं आहेत, तर या विद्यार्थिनींकडून जाणून घेऊया त्यांच्या भावना काय आहेत. तर आपण पाहतो की वर्गात एकीकडे प्रश्न विचारत असताना बाकीचे विद्यार्थी जशी कुजबूज करतायत, तिथं आता सध्या ही कुजबूज सुरू आहे. आपण थोडं त्यांना डिस्टर्ब करूया, पण त्यांना काही प्रश्न विचारे. बघा आता ते घाबरलेले सुद्धा दिसत आहेत. कुठली बॅच आहे तुमची आणि आत्ता तुमच्या भावना काय आहेत? 75-76 सालची बॅच आहे आमची. आम्हाला सगळ्या मैत्रिणी भेटल्या, त्यामुळे खूप आनंद झाला. मी साताऱ्याहून खास आले आजच्या गेट टुगेदरसाठी. अश्विनी अशोक ऊट पूर. तुम्ही एक मगाशी पुस्तकसुद्धा काहीतरी प्रकाशन केलेलं होतं, ते काय आहे, त्याच्याबद्दल काय? हां, मी ज्ञानेश्वरी लिहिली आहे. त्याला मला 5 महिने लागले. ते आपलं आता रिटायर आहे ना मी, त्यामुळे काहीतरी आपलं प्रकल्प करायचा म्हणून मी ज्ञानेश्वरी लिहिली आहे. हे आठवण. तुमची इकडची या सगळ्यांमधली खास मैत्रीण कोण आहे? बालमैत्रीण? खास मैत्रीण सगळ्याच आहेत, पण अगदी जवळची 10वी-11वीतली ही आणि दुसरीतली ही अच्छा. आणि शेजारची बालवाडी. अच्छा अच्छा. आता तुम्ही सांगा कसं वाटतंय, बऱ्याच दिवसांनंतर दुसरीतली मैत्रीण तुम्हाला भेटतीये, काय काय वाटतं? तर भरपूर आनंद झाला आणि गेट टुगेदर हे ठरवलं याच्याबद्दल भरपूर धन्यवाद त्यांचे. आणि 45 वर्षांनी आम्ही सगळे एकामेकाला भेटलो, थोडे विसरलो पण आम्ही हे चेहरे, पण आता भेटल्यावर अरे हे माझ्या ओळखीचे आहेत, हे माझ्या ओळखीचे आहेत, असं खूप म्हणजे अगदी आतून आपल्या माहेरची माणसं भेटतात तसं खूप बरं वाटलं. कारण मी सावंतवाडीतच लहानाची मोठी झाले, या कॉलेजमध्ये शिकले, त्याचा मला खूप अभिमान वाटतं, खूप बरं वाटतं. काय सांगाल, तुमच्या भावना काय आहेत? अरे मला तर अजून आम्ही 17-18 वर्षाची मुलं कशीच वाटायला लागलो. आज सकाळपासून असा उत्साह आहे, म्हणजे कसं आमच्या घरात कुठंतरी एक फंक्शन आहे, त्या फंक्शन मला अटेंड करायलाच पाहिजे. या भावने मी गोव्याहून इथे आले आणि मला खूप खूप माझं अमिताभ वर्धम पूर्वाश्रमीचे अमिता स्वार आहे, पण मला खूप खूप आनंद झाला. माझ्या मैत्रिणी भेटल्या, आमचे वर्गमित्र भेटले, खरोखर खूप आनंद झाला. तुमच्या काही आठवणी आहेत, काय सांगाल? आहेत ना, बऱ्याच वर्षांनी भेटलो आहे ना, 40-45 वर्षांनी आम्ही भेटलो आहे. पुन्हा लहान झाल्यावर वाटायला लागले. बाकी काय ना, बाकी सगळ्या आठवणी जागृत झाल्यामुळे हे सगळं चाललं, जो पट्ट्यावर बारीक बारीक गोष्टी ना, तर सगळ्या मजेत चाललं. पण काय असतं की कॉलेज म्हटलं की वर्ग बंद करणं, कधीतरी लेक्चर चुकवणं, कुठेतरी बाहेर जाणं, तर तुम्ही अशा काही मित्रांनी काहीतरी गंमत केलेली का, असं काही झालेलं का? म्हणजे आता तुम्ही सांगताय, विचार करूनच बोला बरं. महत्त्वाचं म्हणजे मी मॅरिड होते, मी त्यावेळी सुरुवातीला ॲडमिशन घेतल्यावर मॅरिड होते, त्याच्यामुळे सगळी A to Z सगळे लोक मला सगळे वहिनी म्हणायचे. अच्छा. आणि मला मग एक्सपिरियन्स तुमचे काय काय विचारायचे, म्हणजे माझंच कसं तरी व्हायचं, कारण मॅरिड झाल्यानंतर माझं वेगळं असणार ना, तर त्यांना जरा कौतुकाने मला विचारतं, मॅडम बाजूला घेऊन वहिनी तुमचं काय एक्सपिरियन्स वगैरे काय सांगा, जरा अशा मजा काहीतरी करायची. बाकी इतर त्यांचे स्वतःचे प्रश्न वेगळे होते, पण अशा काहीतरी गोष्टी असल्या की माझ्या जरा मजा करायची ती, बाकी काय नाही. बाकी व्यवस्थित चांगलं झालं आणि आत्ता बरं वाटलं, खूप बरं वाटतं. तर ही होती 1975 ते 80 दरम्यानची बॅच. असे अनेक किस्से त्यांनी सांगितलेत, आपल्या भावना व्यक्त केल्यात. तर तुमच्या काही आठवणी आहेत, तुम्हाला आता कसं वाटतं? मी शेखर पाडगावकर, मी असिस्टंट लेबर कमिशनर म्हणून मी चार्ज माझ्याकडे होता रत्नागिरी सिंधूरचा, आणि मी 80 साली ग्रॅज्युएट झालो. तर इथे एक राजेसाहेबांचा विषय सांगतो फक्त एक. मी गव्हर्मेंट जॉब करून गव्हर्मेंट जॉब मी केला, रिटायर झालो, पण इथल्या शाळेचे आपल्या कॉलेजचं वैशिष्ट्य म्हणजे असं की राजेसाहेबांनी त्यांचं योगदान, आता बऱ्याच वक्त्यांच्या तुम्ही बघितलं त्यांनी सगळ्या भाषणात असं आलं, पण त्यांच्यावरती मी तर खरं तर त्यांच्यावरती कीर्तन केलेलं आहे स्वतः लिहून, आणि ते सादरीकरण पण केलेलं आहे. आणि मी कीर्तनकार आहे, म्हणजे मी कसं आहे, नाटक, कीर्तन, भजन आम्हाला आत्ता ऐकायला मिळतील. ते कसं आहे, एक त्याच्यातली एक आर्या आहे, म्हणजे मीच तयार केलेली आहे ती. आता सगळं सांगू शकत नाही मी, नाही सांगतो ना. सौराष्ट्रातून मूळ जे सावंत होते, ते सावंत भोसले कुलकुलोत्पन्न, ते इकडे आले, ओटवण्याच्या रवळनाथापर्यंत आले. तिथे ओटवण्याला त्यांनी मंदिर बांधलं, ओटवण्याला ब्राह्मणेश्वरचं मंदिर बांधलं, आणि तिथून त्यांचा पुढचा प्रवास सुरू झाला. मग त्यांच्यावर जेव्हा असा आघात झाले जेव्हा की ना, तेव्हा तर ते आघात अगदी जे आले इथे आणि ते वंशज पुढे गेले. आता इथून बघ
काय केलं की सराठा म्हणजे संस्थान आहे किंवा सावंतवाडी संस्था ती कुठून उदयाला आलं, कसं आलं त्याचा तो इतिहास आहे. तो इतिहास मी त्या कीर्तनामध्ये हे केलेला आहे. बाकी या कॉलेजचं आणखी काय वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे या कॉलेजच्या गायनाच्या स्पर्धेतून मी अहमदनगरपर्यंत गेलो. तिथे गेलं, पुढे अहमदनगरला गेलो. 1979 साली इथलं अखिल भारतीय मराठी 59वे नाट्य संमेलन कॉलेजने जेव्हा इथे एक आयोजित केलं होतं, ते संपूर्ण महाराष्ट्रात मोठमोठे दिग्गज अशा प्रकारे कलावंत साहित्यिक सगळे आले होते. त्यात आम्ही केला कलकलाट काकानी म्हणून एक मोठा फार्स केला होता इथं स्थानिक लेखकांचा, बांदेकरांचा. आणि तो टी व्हीवरती जेव्हा 1975 सालामध्ये टी व्ही आला, पण 1919पर्यंत कलर टी व्ही नव्हता मुंबईतसुद्धा ब्लॅक अँड व्हाईट होते. अशा वेळेला तिथे आम्ही ते आमचं नाटक त्यांनी दाखवलेलं आहे. ते आम्हाला एक अभिमानाची गोष्ट आहे की या कॉलेजमध्ये काय ॲक्टिव्हिटीजमध्ये आम्ही भाग घेतलेला आहे आणि या कॉलेजमध्ये चांगल्या प्रकारे अभ्यास करून आम्ही आता या ठिकाणी चांगल्या नावारूपाला आलो. सगळेच तसे शून्यातून विश्वनिर्माण प्रत्येकाने केलेलं आहे. आम्ही त्यातलेच एक आहोत. पण समाधान आहे की आता एक मी राजपत्रित अधिकारी म्हणून रिटायर झालो, याचा मला समाधान आहे. आणि नाही म्हटलं तरी खूप आमच्या शिक्षकांनी प्राध्यापकांनी चांगले संस्कार घडवले आहेत, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि हा कार्यक्रम जो आमचा आयोजन सगळ्या ते केलेला आहे त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि मला खूपच आनंद झाला आणि आज यायला मला तरी सर्वांचे आभार व्यक्त करतो मी. हां, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आपण जर पाहिलं तर अनेक विद्यार्थी, अनेक अधिकारी या कॉलेजनं घडवलेलं आहे. SPK कॉलेजचं हेच एक वैशिष्ट्य आहे. तळागाळातील विद्यार्थ्यांना आपलंसं करून घेत त्यांच्या शिक्षणाची कवाडं ओपन करून दिली आणि आज सिंधुदुर्गातील अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या पदांवर कार्यरत आहेत. असेच विद्यार्थी आज या गेट टुगेदरच्या माध्यमातून जमलेले आहेत. हे आपण त्यांचे सगळ्यांचे चेहरे पाहतोय. मगासपासून आपण बघतोय तर एक क्षणसुद्धा ही लोक वाया घालवत नाही आहेत. जुने किस्से आठवून त्याच्यावरती संवाद साधतायत. जसा एखाद्या वर्गात गोंधळ असतो, गडबड असतो, तसाच माहोल आपल्याला पाहायला मिळतोय. तर ही 1975ची ते 80 दरम्यानची ही बॅच होती. तुमचे काही किस्से आहेत का? बरं, हे GS होते ह्या बॅचचे. तुम्ही कुठल्या बॅचला होता? मी 80 बॅच. GS मी मला वाटतं 76-77. तेव्हा निवडणुका वगैरे व्हायच्या का? मग त्यातले किस्से काय होते? तेव्हा आमची जेव्हा इलेक्शन होती, ॲक्च्युअल बघितले तर क्लास रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून आमची जेव्हा इलेक्शन झाले तर माझ्या विरुद्ध मुलगी होती छायाप्रभू म्हणून. पण ज्यावेळी मी इलेक्ट झाल्यानंतर फटाके वाजवले गेले आणि फटाके वाजवले म्हणजे कॉलेजमध्ये फटाके वगैरे हा प्रकार नसतो, पण त्यावेळी फटाके वाजवले गेल्यामुळे ताबडतोब इलेक्शन कॅन्सल केली गेली आणि इलेक्शन कॅन्सल केल्यामुळे सगळं ठप्प झालं. आणि संध्याकाळच्या स्वतः दरा कोळसुलकर आमचे प्रिन्सिपल होते आणि त्याने मिटिंग लावली आणि फटाके वाजवण्यावरून मोठं वादंग झालं. पण शेवटी त्याने घेतलं आता सगळे विषय राहून दे, मी स्वतः GS डिक्लेअर करणार. त्यावेळी स्वतः प्रिन्सिपॉलने माझं नाव सजेस्ट करून मला GS म्हणून त्यावेळी डिक्लेअर प्रिन्सिपॉलने केलेलं आहे तेव्हा. आणि त्या काळात आधी 2 वर्ष आमच्याकडे गॅदरिंग वगैरे बंद झालेलं. पण माझ्या आदल्या वर्षी माझा मित्र पिळणकर तो GS होता, त्याच्यानंतर मी GS झालो. GS झाल्यानंतर आम्ही त्या वर्षी भरपूर ॲक्टिव्हिटीज वगैरे घेतल्या. आणि त्या काळात पूर्ण जिल्ह्यात म्हणजे कॉलेजेस नव्हते. वेंगुर्ला म्हणा, दोडामार्ग, कुडाळ, कणकोलीपर्यंतची विद्यार्थी सावंतवाडीत द्यायचे. म्हणून येऊन आपल्या कुडाळातल्या मुलगे भरपूर आपल्याकडे सावंतवाडीत द्यायचे. त्यामुळे एक कॉलेज नाही म्हटलं तरी आमच्या वर्गात त्यावेळी पण वाटतं 70, 80, 110पर्यंत स्ट्रेंथ होते एका वर्गात. म्हणजे असे त्यावेळे वर्गसुद्धा मोठे होते. आता सध्या आपण मराठी शाळेत गेले तर 10 आणि 15 लोकांची स्ट्रेंथ असते, पण त्या काळात 110 मुलं असणे म्हणजे खूप झाली स्ट्रेंथ. आणि ते कॉलेज असताना तेवढीची धमाल आता आम्हाला बघितल्यानंतर सगळे म्हणजे ते आम्ही एकत्र आज आलेलो. आज खरं म्हणजे बघितलं तर माझा ॲक्सिडेंट होऊन 1 महिना पण झाला नाही. पण आज गेट टुगेदर म्हटल्यानंतर आज मी एक काठी घेऊन मुद्दाम या कार्यक्रमाला आलेलो आहे. एक थोडा वेळ 2 तास बसणार जाणार, पण आज बघितल्यानंतर मला वाटतं नाही बा थांबूया, आज पूर्ण कार्यक्रम होईपर्यंत आज मी थांबणार आहे. हे आजचे कॉलेजचे दिवस आम्हाला आता आठवलेले आहेत.
तर हे सगळे विद्यार्थी भरभरून बोलत आहेत. अजूनही हा दंगा सुरूच आहे. पण आता शेवटचा प्रश्न तुमच्याकडे. सुरुवात तुमच्यापासून झाली होती, आता शेवट आम्हाला काय बघायला मिळणार? त्याच्यानंतर मग आणखीन काही उपक्रम असे राबवले जाणार आहेत का या ग्रुपच्या माध्यमातून? ग्रुपच्या माध्यमातून बरेच उपक्रम राबवता येतील. अजून काय आम्ही तसं ठरवलेलं नाही, परंतु आता सगळे एकत्र आलेले असल्यामुळे आम्ही अनेक उपक्रम राबवू शकतो एवढा मात्र आता विश्वास आलेला आहे. तर हे असे बरेच किस्से त्यांनी सांगितले आहेत आणि आपण पाहिलं की या माजी विद्यार्थी एकत्र आल्यामुळे त्यांचाही आनंद ह्या वेगळा होता, गगनात मावेनासा झालेला होता. तर SPKनं अनेक विद्यार्थ्यांना घडवलं, SPKनं भरपूर काही दिलं आणि त्याच माजी विद्यार्थ्यांशी आपण संवाद साधलेला होता. तर असे विविध किस्से आपल्याला ऐकायला मिळणार होते आणि मिळालेच सुद्धा. त्यामुळे त्यावेळचे राडे, त्यावेळचं ST न येणं हे सांगताना या सगळ्या लोकांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आपल्याला पाहायला मिळाला. तर असे विविध त्यांचे उपक्रम होतच राहू देत. हे जुने मित्रमैत्रिणी एकमेकांना अशाच पद्धतीनं कायम भेटत राहू दे. कॅमेरामन प्रसाद कदमसह जुईली पांगम, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.